नमस्कार, प्राजक्ता's किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण एक पौष्टिक नाश्त्याचा प्रकार बघणार आहे जो आपण याच्या आधी कधीही पाहिला नसेल। त्यासाठी आपण तांदळाचं पीठ आणि एक विशिष्ट पावडर बनवणार आहे जी झटपट आत्ताच बनवून घेणार आहे, ज्याच्यामध्ये भरपूर असा कढीपत्त्याचा वापर करणार आहे। तर त्याच्यामुळे हा खायला अतिशय पौष्टिक आणि त्याचबरोबर चवीला अगदी आगळावेगळा असा नाश्ता आहे। तर आपण रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी आपण सुरुवातीला कोथिंबीर, 4 लसणाच्या पाकळ्या, 1 हिरवी मिरची आणि अगदी छोटा आल्याचा तुकडा घेणार आहे। हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे। जर गरज लागली तर याची बारीक पेस्ट तयार व्हावी म्हणून थोडंसं पाणी टाकलं तरी चालेल। तर सगळ्यात सुरुवातीला आपण तांदळाची उकड करून घ्यायची आहे आणि त्याच्यासाठी ज्या वाटीने आपण पीठ घेणार त्याच वाटीने 2 वाटी पाणी घ्यायचं। त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि पाण्याला उकळी आली की मग आपण आता बारीक करून घेतलेलं जे लसूण, कोथिंबीर आणि आलं होतं तर ते याच्यामध्ये टाकूया। हे छान एकत्र करून घ्यायचं आणि याच्यामध्ये त्याच वाटीने 1 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं। हे तांदळाचं पीठ अगदी बारीक असं दळून घेतलेलं पीठ आहे। आपण यासाठी कोणताही तांदूळ वापरू शकता। आणि आता हे पीठ एकसारखं हलवत राहायचं म्हणजे याच्यामध्ये गाठी होत नाहीत। पाणी आणि पीठ अगदी व्यवस्थित एकत्र होतं। गॅसची फ्लेम ही अतिशय मंद असावी, नाहीतर हे भांड्याला पूर्णपणे चिकटतं। जसं हे पीठ एकत्र येईल याचा गोळा तयार होईल आणि आपोआप भांड्याला सोडायला लागेल, त्यावेळी आपण गॅसची फ्लेम बंद करू शकतो आणि त्याला कव्हर करून आपण एक 3 ते 4 मिनिटं वाफेवर मुरू द्यायचं। म्हणजे त्याच्यातला तांदळाचा जो कच्चापणा आहे तो पूर्णपणे निघून जातो। आता आपण एक पौष्टिक मसाल्याची पावडर तयार करणार आहे आणि त्याच्यासाठी आपण 1 चमचा हरभरा डाळ, 1 चमचा उडीद डाळ, 1 चमचा जिरे, 10 ते 12 मिरी, 1 चमचा धणे, 2 सुक्या मिरच्या घ्यायच्यात। आपल्याकडे सुक्या मिरच्या नसतील तर आपण फोडणीमध्ये लाल तिखट टाकू शकता आणि भरपूर असा कढीपत्ता घ्यायचा आहे। तर मी 1 वाटी पीठ घेतलं होतं तर मी इथे 1 वाटीच कढीपत्ता वापरलाय। आपण आपल्या आवडीप्रमाणे तो कमी जास्त करू शकता, पण याची जी आपण पावडर तयार करणार आहे आणि हे बाकीचे जे डाळीचं आणि मसाल्याचं जे मिश्रण आहे यामध्ये याची चव मस्त लागते। त्याच्यामुळे कढीपत्त्याचा वापर भरपूर करायचा। एकसारखा हलवत हा मसाला मंद आचेवर कमीत कमी 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचा, म्हणजे त्या डाळी वगैरेही व्यवस्थित भाजतील आणि कढीपत्त्याला कुरकुरीतपणा येईल, त्यातलं पाण्याचं प्रमाण पूर्णपणे निघून जाईल। तर अंदाजे 2 ते 3 मिनिटांमध्ये कढीपत्ता छान भाजला गेलाय। आता हे थंड झाल्यानंतर मी याची पावडर तयार करून घेतली आहे। याच्यामध्ये उडीद डाळ आणि हरभऱ्याची डाळ वापरली आहे, त्याच्यामुळे ती पावडर तयार केल्या त्याचा अतिशय खमंग असा वास येतो। पीठही आपलं छान मुरलेलं आहे। आता आपण याचा एक गोळा तयार करून घेऊया। पीठ हाताला जास्त चिकटत नाही आहे, म्हणजे पीठ वाफेवर अतिशय छान मुरलं आहे। तर आता आपण एका हाताला साधारण तेल लावून घ्यायचं आणि छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे। तर ही तांदळाची उकड तयार आहे। आपण याच्यामध्ये कोथिंबीर, आलं, लसूण आणि मिरची बारीक करून घातली होती, त्याच्यामुळे या उकडला मस्त चव येते। आपण या प्रकारे ही उकड काढून याचे गोळे तयार करून डायरेक्ट देखील खाऊ शकता, किंवा जर आपल्याला तसं आवडत नसेल तर मी ज्या प्रकारे फोडणी घालून इथे दाखवलंय त्याप्रमाणे हा नाश्ता करू शकता। तर आता फोडणीसाठी आपण 2 छोटे चमचे तेल घ्यायचं आहे। तेल तापलं की आपण याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि 1 कांदा बारीक चिरून घेतला तो याच्यामध्ये परतून घेऊया। आणि कांद्याला थोडासा मऊपणा आला की आपण याच्यामध्ये 1 टोमॅटो टाकायचा आहे। आपण आपल्या आवडीनुसार बाकीच्या पालेभाज्याही याच्यामध्ये टाकू शकता। आता आपण कांदा मिनिटभर परतून घेतलाय। आता याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया आणि टोमॅटो टाकून झाल्यानंतरही मी याला 1 मिनिटभर परतून घेतलं आणि आता याच्यामध्ये आपण पाव चमचा लाल तिखट टाकायचं। लाल तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण आपण मगाशी जी कढीपत्त्याची पावडर तयार केली तर त्याच्यामध्ये आपण सुकी मिरची वापरलेली आहे, म्हणून येथे आपण लाल मिरची थोडीशी कमी वापरायची आणि आपण तयार करून घेतलेली पावडर 2 चमचे याच्यामध्ये टाकायची। आता आपण हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि याच्यामध्ये तांदळाच्या उकडीचे जे आपण छोटे गोळे तयार करून घेतले होते ते याच्यामध्ये टाकूया। हे छान एकत्र करून घ्यायचं। त्या उकडला स्वतःची अशी मस्त चव आहे आणि त्याचबरोबर हा वरून लावलेला मसाला आणि त्याच्यात भरपूर अशी कोथिंबीर टाकायची।
तर या प्रकारे झटपट असा तांदळाच्या उकडीचा हा जो मेनू आहे किंवा नाश्ता आहे तो अतिशय खायला पौष्टिक आहे आणि त्याचबरोबर पटकन तयार होतो आणि चवीलाही तितकाच मस्त लागतो। तर या प्रकारचा हा पौष्टिक नाश्ता नक्की करून बघा। जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा। लवकरच भेटूया अशा नवीन साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।